हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये। फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत दुल्हन ब्राइडल मेकअप। तर आपण फर्स्ट या ठिकाणी अप्लाय करत आहोत मॉइश्चरायझर। मॉइश्चरायझर हे सर्क्युलर मोशनमध्ये अप्लाय करायचं आहे। मॉइश्चरायझर नंतर आपण प्राइमर अप्लाय करणार आहोत। त्यानंतर प्राइमर हे आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होईपर्यंत या ठिकाणी थांबायचं आहे। त्यानंतर आपण या ठिकाणी स्किनवरती करेक्टर अप्लाय करणार आहोत। ज्या ठिकाणी डाग वगैरे असतील त्या ठिकाणी आपण करेक्टरने ते कव्हर करून घेतो। आय सर्कलवरती पण आपण करेक्टर या ठिकाणी अप्लाय करतो। करेक्टर नंतर या ठिकाणी आपण बेस अप्लाय करत आहोत। जो म्हणजे बेस आपल्या स्किन टोनवरती या ठिकाणी मॅच होईल तो बेस आपण घेणार आहोत। तर या ठिकाणी आपण डर्माचा बेस या ठिकाणी अप्लाय केलेला आहे। तो व्यवस्थित आपण या ठिकाणी ब्लेंडिंग करून घ्यायचा आहे। बेस ब्लेंडिंग करून झाल्यावरती या ठिकाणी आपण हायलाइट एरियावरती लिक्विड अप्लाय करणार आहोत। लिक्विड म्हणजेच फाउंडेशन। तर या ठिकाणी ज्या ठिकाणी लिक्विड अप्लाय केलेलं आहे ते आपले हायलाइट एरिया पॉइंट आहेत। या ठिकाणी हायलाइट एरियावरती लिक्विड अप्लाय करून ते जागेवरती टॅप करून आपण ॲब्झॉर्ब करून घेणार आहोत स्किनमध्ये। या ठिकाणी जे ब्लेंडिंग असतं त्याने जागेवरती या ठिकाणी टॅप टॅप करायचं आहे। त्यानंतर या ठिकाणी आपण कंटोरिंग करून घेत आहोत। आपण फर्स्ट या ठिकाणी नोज कंटोरिंग केलेलं आहे आणि त्यानंतर चिन। कंटोरिंग झाल्यावरती व्यवस्थित जागेवरती ब्लेंडिंग करायचं आहे।
यानंतर आपण पावडरने लॉक करून घेणार आहोत, म्हणजेच या ठिकाणी चेहऱ्यावरती आपण पावडर अप्लाय करणार आहोत. पावडर अप्लाय करून झाल्यावरती या ठिकाणी आपण ब्लशर अप्लाय करणार आहोत. तर ब्लशर अप्लाय करताना या ठिकाणी क्लायंट्सला स्माइल करायला लावायचे आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ब्लशर अप्लाय करून घेणार आहोत. ब्लशर नंतर आपण हायलायटर या ठिकाणी अप्लाय करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण या ठिकाणी हायलायटर अप्लाय करायचं आहे. सर्क्युलर मोशनमध्ये हायलायटर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी लिपस्टिक लावून घेणार आहोत.
अशा प्रकारे आज आपण हा ब्रायडल मेकअप ट्युटोरियल या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे। हा मेकअप तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय फ्रेंड्स।